in the mix. जलवा है हमारा। The birds. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या एच जी क्रिएशन चालू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीला बघितलाच असेल. तर तशा प्रकारचा आपण जो तो व्हिडिओ बनवणार आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला जिथे अलर्ट मोशन ॲपची गरज पण आहे. तर हा जिथे आपल्या टेलिग्राम चॅनलवरून जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथे तुम्ही जाऊन जिथे जॉईन करून जिथे तुम्ही ॲप जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जिथे आपल्या वेबसाईटवर जिथे मिळून जाईल तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, त्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली तिथून तुम्ही जाऊन जिथे मटेरियल डाउनलोड करू शकता. जर का तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर व्हिडिओची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिली तिथे तुम्ही जाऊन व्हिडिओ बघून जिथे मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला जिथे इंस्टाग्रामवर जिथे फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करून घ्या मित्रांनो. त्याची लिंकसुद्धा जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिले तिथे तुम्ही जाऊन जिथे फॉलो करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जिथे कमेंट करायला विसरू नका, कारण की मी जिथे प्रत्येक व्हिडिओमध्ये जिथे टॉप 10 कमेंट जिथे दाखवत असतो. तर मित्रांनो, कमेंट नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो तुमची कमेंट आली नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका मित्रांनो. नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमची कमेंट येऊन जाईल मित्रांनो. तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण जिथे आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. तर ते बघा मित्र, आपल्या काय चालत मशीनमध्ये जे ते बिटमार्क पोजडे तर आपल्या इथं इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्या मित्र काय आजचं बघा सुरुवातीला येऊन प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा मित्र, तुम्हाला एक अशा प्रकारचा ओव्हरले व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं काय करायचा ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्यानंतर मित्र आपल्या आता इथं काय करायचं बघा, जो आपला पहिला बुकमार्क असेल त्यावर यायचं. त्यावर आल्यानंतर त्याचा रसाचा जेवढा काय पार्ट आहे तो डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर आपल्या साऊंडवर जायचं आणि याचा जो काय साऊंड असेल तो म्यूट करून घ्यायचा. म्यूट केल्यानंतर सुरुवातीलाच येऊन प्लस इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्र, तुम्हाला एक अशा प्रकारचा एक पेज दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर परत मित्रांनो, जो आपला पहिला बुकमार्क असेल तिथं येऊन आपल्याला इथं काय करायचं, आपल्याला पहिला ऑप्शन इथं सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट केल्यानंतर आपल्या मित्र परत सुरुवातीला येऊन प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला एक अशा प्रकारचा पेंजेडेक्स दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो, हा पेंजेडेक्स आपण इथं ॲड केला. तर ॲड केल्यानंतर आपल्याला याचं बघा त्या पेंजेडेक्सवर क्लिक करायचं. त्यानंतर जो आपला मित्रांनो पहिला बुकमार्क असेल त्यावर यायचा आणि पहिला ऑप्शन इथं सिलेक्ट करायचा. म्हणजे तिथपर्यंत त्याची लेजर काय होईल येऊन जाईल. आल्यानंतर मॉनिटरचं जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जायचं आणि याची विड्थ जी असेल ती मित्रांनो आपल्याला 800 जिथे करून घ्यायची आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बराबर जिथे 800 करून घ्या. तर केल्यानंतर आपल्या मित्र काय आजचं बघा आपल्याला बॅक यायचं. तर मित्रांनो, आता आपल्या काय आजचं बघा आपला जो पहिला बुकमार्क असेल त्यावर आपल्याला यायचं. त्यावर आल्यानंतर आपल्या काय फोटो जिथं ॲड करायचे. तर ते फोटो जिथं ॲड करण्यासाठी काय बघा त्या बुकमार्क थांबवून प्लस जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जिथे इथं खूप सारे असे फोटोज दिलेत तर इथून तुम्ही फोटो ॲड करू शकता. फोटो ॲड करण्यासाठी त्या फोटो क्लिक करा. परत नंतरच्या बुकमार्कवर यायचं आणि पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा. म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जे ती येऊन जाईल. तर आल्यानंतर परत त्या दुसरा फोटो इथं ॲड करण्यासाठी काय बघा त्याच बुकमार्क थांबवून प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जाऊन नंतरचा जो काय फोटो असेल तो घ्या. घेतल्यानंतर नंतरच्या बुकमार्क येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे तिथपर्यंत त्याची लेअर जिथे येऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही काय करा, अशा प्रकारे सर्व फोटो जिथे बराबर व्यवस्थितपणे बुकमार्कनुसार इथं फोटोज ॲड करून घ्या. तर मित्रांनो, मी जिथे इथं सर्व फोटो जिथे बराबर व्यवस्थितपणे बुकमार्कनुसार इथं फोटोज ॲड केले. तर मित्रांनो, फोटो जिथं आता ॲड केल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं. आपल्या आजचं हे बघा मित्रांनो, आपल्या इथं जिथे साईडला तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो फोटोचे अशा प्रकारे हे दिसेल मित्रांनो अशा प्रकारे लाईन. तर आपल्या इथं मित्रांनो काय करायचं ते बघा. तर आपल्या इथं काय असं त्या बघा त्याच्यावर आपल्याला जिथे लॉंग प्रेस करायचं आहे मित्र. केल्यानंतर आपल्या काय असं सर्व फोटोच्या हा जे लेअर येतात मित्रांनो त्यांना जिथे अशावर क्लिक करून घ्यायचं मित्र. सर्व जिथे फोटो आहेत अशावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला बघा 2 स्क्वेअर आणि त्यावर प्लस दिसतं तर त्यावर क्लिक करा आणि याची बघा इथं कॉपी 8 लेअर दिला असेल तर त्यावर आपल्या इथं क्लिक करायचं.
क्लिक केल्यानंतर आपल्याला बॅक यायचं, बॅक आल्यानंतर तिथंच आपल्याला थांबायचं आहे, थांबल्यानंतर प्लसचा आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला एक अशा प्रकारचा इफेक्ट दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर त्या इफेक्टवर क्लिक करण्याचा साऊंड जो म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर बिल्डिंग आणि ऑपॉसिटीमध्ये लाइटिंगवर जायचं आणि ह्याला जिथे मित्र आपल्या कायचं स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर बॅक यायचं, बॅक आल्यानंतर जो आपला मित्रांनो व्हिडिओचा एंड पॉईंट असेल त्या एंड पॉईंटवर येण्याचा रस्त्याचा जो पार्ट असेल तो डिलीट करा. डिलीट केल्यानंतर परत आपले जिथे फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला काय करायचं येऊन जायचं. तिथं आल्यानंतर मित्र आता आपल्या कायचं बघा 2 स्क्वेअर आणि त्यावर प्लस असेल तर त्यावर क्लिक करा आणि इथं पेस्ट 8 लेअर दिसते त्यावर क्लिक करा. म्हणजे हे लेअर जिथे अशा प्रकारे बराबर जे तिथं काय मित्रांनो पेस्ट होऊन जातील. तर मित्रांनो आता जे मित्रांनो ह्या इफेक्टच्या वर मित्रांनो फोटो जे तिथं ॲड झाले तर त्या फोटो जर आपल्या इथं कायचं बघा तर त्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर मॉनिटरवर जाऊन आपल्या कायचं बघा मित्रांनो 3 नंबरच्या सेन्सर मित्रांनो ह्या फोटोची साईज जे ते मित्रांनो आपल्याला विथ ते आपल्या इथं 800 जे ते अशा प्रकारे करून ठेवायचे मित्रांनो करायचे आहे मित्रांनो. तर बराबर 800 करून घ्या. करून घेतला परत बॅक येऊन आपल्या कायचं बॉर्डर आणि शॅडोवर जायचं आणि याची जी स्ट्रोक असेल ती इनेबल करा. इनेबल केल्यानंतर इथं मित्रांनो ब्लॅक कलर असेल तर तुम्ही इथं व्हाईट कलर जे ते घ्या. घेतल्यानंतर मित्रांनो हे जे ते 7 जे ते करून घ्यायचे. 7 केल्यानंतर आपल्याला हे जे तो आपल्याला स्क्वेअरचा इथं जे ते खाली मित्रांनो ऑप्शन आहे बघा तर त्यावर क्लिक करा म्हणजे स्क्वेअर जे ते बरोबर होऊन जाईल. तर झाल्यानंतर आपल्याला परत बॅक यायचं. तर मित्रांनो आता जी आपण इथं स्टेप फॉलो केली तीच आपल्याला नंतरच्या फोटोला सुद्धा स्टेप फॉलो करायची. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जिथे ही स्टेप फॉलो करून सर्व फोटोजला बरोबर अशा प्रकारे तुम्ही स्टेप फॉलो करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो मी जे अशा प्रकारे सर्व फोटो जे ते बरोबर जे ते स्टेप वापरून ती स्टेप मित्रांनो मी केलेली आहे मित्र आपले. तर आपल्याला मित्रांनो इथं काय बघा आता आपल्याला फोटोजला जे ते शेकबेट जो तो अप्लाय करायचा. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्या मित्र कायचं बघा आपल्या बॅक यायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एका प्रोसेट लिंक दिली असेल ती प्रोसेट लिंक आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची. इम्पोर्ट केल्यानंतर बघा मित्र तुम्हाला सुरुवातीला जे पीएनजी टेक्स्ट मिळेल तर त्या पीएनजी टेक्स्टवर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जायचं आणि याचा जो काय इफेक्ट असेल तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर जो मित्र आपण प्रोजेक्ट तयार करतोय त्याला करून घ्या. त्याला ओपन केल्यानंतर मित्रांनो जो आपला पीएनजी टेक्स्ट असेल त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि इथं मित्रांनो काय करा पेस्ट करून घ्यायचे. तर मित्र अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर आता आपल्या कायचं बघा हा इफेक्ट मित्रांनो फक्त त्या मित्रांनो काय होता त्या पीएनजी टेक्स्टसाठीच होता. आता फोटोसाठी जिथे अलग इफेक्ट आहे तर तो देण्यासाठी आपल्या मित्र कायचं बघा आपल्या परत बॅक यायचं. बॅक केल्यानंतर मित्रांनो परत आपल्या सेगवेचा अपोजिट ओपन करायचा. ओपन केल्यानंतर मित्रांनो आपल्या आधी काय करायचं खालच्या लेयरचा मित्रांनो जो फोटो आहे बघा मित्रांनो हा वाला तर त्या क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि याचा इफेक्ट जो तो कॉपी करा. कॉपी केल्यानंतर परत बॅक येऊन जो आपण मित्रांनो प्रोजेक्ट तयार करतोय त्यावर ओपन करा आणि मित्रांनो खालचे मित्रांनो जेवढे काय मित्रांनो असतील मित्रांनो फोटो खालचे तर त्या सर्व फोटोला हा वाला इफेक्ट अप्लाय करा. अप्लाय करण्यासाठी कायचं बघा त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा पेस्ट करा. परत नंतरच्या मित्रांनो फोटोवर यायचं मित्रांनो परत नंतर इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर मित्र अशा प्रकारे तुम्ही ही स्टेप फॉलो करून सर्व खालचे फोटो जेवढे त्या फोटोजला तुम्ही हा वाला इफेक्ट अप्लाय करून घ्या. तर मित्र म्हणजे ते अशा सर्व फोटोजला जे ते हा वाला इफेक्ट आहे तो अप्लाय करून घेतला. तर अप्लाय केल्यानंतर आता मित्रांनो आपले राहिले मी ते म्हणजे फोटो आता ते वरचे तर आता त्यांना आपल्याला इफेक्ट देण्यासाठी कायचं बघा आपल्या परत बॅक यायचं. बॅक आल्यानंतर शेकबेचा प्रोजेक्ट ओपन करा. त्यानंतर आता वरचा जो मित्रांनो फोटो असेल तर त्यावर क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि याचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर जो आपण प्रोजेक्ट तयार करतोय तर मित्रांनो आता या प्रोजेक्टमध्ये आपले मित्रांनो जेवढे फोटो राहिलेत मित्रांनो वरचे त्या सर्व वरच्या फोटोला हा वाला इफेक्ट अप्लाय करून घ्या. अप्लाय करायची तुम्हाला स्टेप तर माहितीच आहे तर सुद्धा तुम्हाला इथं सांगतो कारण त्या फोटो क्लिक करून इफेक्टवर जा 3 डॉटवर जा आणि पेस्ट करा. तर ही स्टेप फॉलो करून सर्व फोटोजला बरोबर हा इफेक्ट व्यवस्थितपणे अप्लाय करून घ्या. तर मित्रांनो म्हणजे अशा सर्व फोटोजला बरोबर हा इफेक्ट जो तो व्यवस्थितपणे अप्लाय करून घेतला. तर अप्लाय केल्यानंतर परत आपल्या मित्र काचं जिथे आपले फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला येऊन प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारची शॅडो दिली असेल ती शॅडो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या एंड लाईन पहिला सिलेक्ट करा. केल्यानंतर परत मित्रांनो जिथं आपले फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्या काय करायचं येऊन जायचं. आल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर प्लस आणि इमेज व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारचा एक पेंजेड एक दिला असेल तो ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर व्हिडिओ आपल्या सॉरी मित्रांनो मोटरसह जाऊन 3 नंबरच्या सेन्सरची साईज वगैरे अशा प्रकारे कमी जास्त करून घ्या. केल्यानंतर 1 नंबरच्या सेन्सर याची जी लेअर असेल ती मित्रांनो अशा प्रकारे खाली तिथे तुम्ही काय करा मित्रांनो ॲड करून घ्या. तर ॲड केल्यानंतर परत आपल्या मित्र बॅक येऊन आपल्याला व्हिडिओच्या एंडला येऊन पहिला सिलेक्ट करायचा म्हणजे तिथपर्यंत त्याची लेजर येऊन जाईल. आल्यानंतर परत मित्रांनो आपल्या जिथं फोटो स्टार्ट होतात तिथंच आपल्याला यायचं.
आल्यानंतर परत प्रोसेस आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचा पिंजी दिली असेल तर इथं ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या एंडला येऊन पाहिजे सिलेक्ट करायचा, म्हणजे त्याची जी लेअर असेल ती एंडपर्यंत येऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे जो मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ तयार झाला. तर मित्रांनो व्हिडिओ तयार झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय करायचं बघा. तर मित्रांनो गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी काय वर सेटिंगच्या बाजूला जो ॲरो दिसतो त्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करून एक्सपोर्टवर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली. तर 100 झाल्यानंतर मित्रांनो आपल्या सेव्ह ऑप्शन मिळेल. त्या सेव्ह क्लिक केलं की आपला जो आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंड व्हिडिओ रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.